मशरूम तुमका मेळले गे काय ना साहेब एक लोकेशन मिळलं एक घर मिळणं होय गे म्हाकाय मेळवना राव तुका मेळले रे विषय गोतू ना काल विषय गोतू ना अय्यो देवा हाय सर्व नमस्कार वराण मॅग्नेटो आम्ही आता आमच्या नेक्स्ट फिल्माचे लोकेशन्स आणि तसेच ॲक्टरांक सोदून असा 4 घरां जायचे आमका होय, 4 घरां म्हणजे जायचे 1-2 नळ्यांची जातात या टेरेसाची घरां जातात एक 4 घरां जायचे तसे आमकां लोकेशन्स खंय बरं किरें किन्नी व्हडली नीट दोडी कटील बेळमान कर्नाल बेळमाण मुणगूर बोळा पलडका वय बस कंडक्टर बरें म्हणाले ते आमकां अशे लोकेशन्स या एरियासान या एरियात आल्यार तुम्ही या व्हिडिओ सकयल कमेंट करा आणि या म्हाका DM करा आणि तसेच ॲक्टर्स दादले आणि स्त्री 50+ इयर्साचे कोणी आसा जाल्यार म्हाका कमेंट करा हॅलो रे ती कोलवाची घर रे खंय कोलोचे घर आहे आम्ही कोलोचे घर पळोवंक येता तुम्ही कमेंट करा बाय आम्ही पावता ना ते कोलवांच्या घरचे पाक्यांत कोसळले ना कमेंट